फोरसाईट ॲग्रोवेट प्रस्तुत संपूर्ण शेळीपालन. शेळ्यांचा निवारा भाग 2, जागेची निवड. नमस्कार मित्रांनो, या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत जागेची निवड याबद्दलची माहिती. शेळीपालन व्यवसायामध्ये जागेची निवड फार महत्त्वाची असते. यामुळे शेळीपालनाकरता जागा निवडताना काही मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजे. यामध्ये जागा निवडताना शेळीपालनाकरता निश्चित करण्यात आलेली पद्धत, जसे बंदिस्त, अर्धबंदिस्त किंवा चराऊ पद्धत, ही बाब विचारात घेण्यात यावी. जागा निवडताना शेळीपालनाकरता निश्चित करण्यात आलेली शेळ्यांची संख्या विचारात घेण्यात यावी. शेळीपालनाकरता निवडलेली जागा वाहतुकीच्या मुख्य रस्त्यापासून सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असावी. रस्त्याच्या अगदी जवळ असल्यास ध्वनी किंवा वायू प्रदूषण किंवा जनावरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. याशिवाय सांसर्गिक रोगाचा प्रादुर्भाव होण्याची सुद्धा शक्यता असते. जागा शक्यतोवर उंचवट्यावर, मुरमाड आणि पाण्याचा त्वरित निचरा होणारी असावी. ओलसर चिखलाची जागा शेळ्यांच्या आरोग्याकरिता योग्य नसते. शेळीपालनाकरता निवड करण्यात आलेल्या जागेवर मुबलक पाण्याची तसेच विजेची उपलब्धता असावी. जागा वैरण लागवड करणे तसेच शक्य असल्यास कुरण तयार करण्याकरता उपयुक्त अशी असावी. जागा शक्यतो बाजाराजवळ असावी. शेळीपालनाकरता लागणारे साहित्य, खाद्य किंवा इतर वस्तू वाहतुकीकरिता सोयीस्कर अशी जागा असावी. शेळीपालनाची जागा मानवी वस्तीपासून थोडीशी लांब असावी. भविष्यामध्ये व्यवसायाची व्याप्ती वाढवण्याकरता कोणताही अडथळा निर्माण होणार नाही, ही बाब विचारात घेऊन शक्यतोवर जागेची निवड करावी. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण जाणून घेतली जागेची निवड करताना विचारात घ्यावयाच्या बाबी. यानंतरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत शेळ्यांच्या वाड्याची किंवा शेडची दिशा. धन्यवाद.